आता आपण हे लीच पीठ म्हणजे निचरा टाकी या शौचालयाची काढलेली आहे, त्याचं झाकण काढलेलं फरशांचं आणि अशा पद्धतीनं ही अंतर्गत जी रचना आहे. ही टाकी जवळपास 1.5 वर्षापर्यंत बंद होती आणि त्याच्यानंतर पूर्णपणे ह्या पाईपापर्यंत भरलेली टाकी होती. 1.5 वर्ष बंद होती आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये इतक्या सोनखतात रूपांतर झालेलं आहे मानवी. तर अशा पद्धतीनं हे खत तयार झालेलं आहे. आता आपण हे खत काढणार आहोत. हे खत काढत असताना कुठल्याही प्रकारची दुर्गंधी किंवा कुठल्याही प्रकारचा घाण वास याला येत नाही, ते आपण आता या ठिकाणी काढणार आहोत. खत निघलेलं आहे, सोनखत निघलेलं आहे. कुठलाही याला वास येत नाही, कुठल्याही प्रकारची हाताला घाणी लागत नाही, कारण पूर्णपणे हे वाढलेलं आहे. पूर्णपणे ह्याचं डिकम्पोस्टिंग झालेलं आहे. आणि बघितलं तर या ठिकाणी आपल्याला दिसेल की पूर्ण असं त्याचे धपले निघत आहेत या मानवी विष्ठेचे. तर ते आता आपण काढणार आहोत. बघा, किंवा परसबागेला वापरण्यासाठी याच्यामध्ये असं 3D मध्ये या ठिकाणी आपण हे भरतोय. वास येतोय का? ठेव इथं. वास येतोय का? बघ, हा पाईप आहे जो चेंबर मधून आलेला आहे. हा पाईप, ही टाकी आम्ही तिथून चेंबर मधून 1.5 वर्षापूर्वी बंद केली आणि 1.5 वर्ष थांबलो आणि त्यानंतर ह्याचं सुंदर असं अगदी भुसभुशीत मोकळं सोनखतामध्ये रूपांतर झालेलं आहे. आपण बघता आहात हा छोटासा मुलगा या ठिकाणी तो स्वतः लिचपेटमध्ये उतरला आहे. त्यांनी खतही बघून भरलं आणि त्याचा वास बघितला. त्याला सुद्धा किळस वाटत नाही. तर मी या निमित्ताने गावकरी बंधूंना आणि लोकांना असं सांगेल की ह्याच्यातून जे खत निघतं ते दुर्गंधी कुठल्याही प्रकारची दुर्गंधी नसते. पूर्ण मोकळं आणि सुटसुटीत असं खत असतं आणि ते आपल्या फळबागेला, परसबागेला किंवा पिकांना अतिशय लाभदायक आणि उपयुक्त ठरतं. हे अनेक प्रयोगांवरून आता दिसून आलेलं आहे.